आज आपण बनवणार आहोत मशरूम मटर पुलाव। तर त्यासाठी लागणारं साहित्य बघूया। सगळ्यात पहिले आपल्याला लागणार आहे मशरूम। 1 वाटी मशरूम घेतलाय, म्हणजे जे आपल्याला विकत मिळतं ना 1 पॅकेट ते आहे। 1 वाटी मटार आहेत। 4 वाट्या तांदूळ घेतले स्वच्छ धुवून, बासमती तांदूळ आहेत। हे धुवून ते भिजवत ठेवले, जवळजवळ आता 15-20 मिनिटं झाली भिजवत ठेवून। त्यानंतर आपल्याला लागणार आहे आलं आणि लसूण। मी हे किसून घेतलंय, पेस्ट घेतली तरी चालेल। मिरच्या, हिरव्या मिरच्या, त्याला असं एक चीर दिले मध्ये। काजू, आपण पुलावासाठी काजू घालतो, त्याने जरा बरं वाटतं खायला। टोमॅटो, कांदा, कोथिंबीर। 2 टोमॅटो घेतलेत मी आणि 2 कांदे घेतलेत। हे खडे मसाले बघूया। ही तमालपत्र आहे, ही जायपत्री थोडीशीच घेतली आहे। दालचिनीची साल, 2 स्टारफूल आणि 1 चमचा जिरं। आणि त्याचबरोबर मी हा एव्हरेस्टचा शाही बिर्याणी मसाला घालणार आहे। हा जर घातला तर तसं खडे मसाल्यांची एवढी काही गरज नाही आहे, पण मी थोडेसे तेलामध्ये परतते आणि म्हणजे हा कमी लागतो मसाला। आता हे सगळं साहित्य आहे, आपण बघूया कृती कशी आहे। डायरेक्ट कुकरमध्ये फोडणी करणार आहे। तर कुकर आपला चांगला गरम झाला आहे। थोडंसं मी आधी तेल घालते, कारण तूप पटकन घातलं तर जळून जाईल म्हणून। आणि 1 चांगला मोठा चमचाभर तूप घालते। चांगलं तूप गरम झालंय, तर सगळ्यात पहिला आपण हे जिरं आणि खडे मसाले घालूया। त्याचबरोबर थोडीशी कोथिंबीर घालूया फोडणीला। आता लगेचच मी हा जो किसलेला लसूण आणि आलं हे पण घालते आणि ह्या हिरव्या मिरच्या। हे छान व्यवस्थित परतून घेऊया, आल्या लसूणचा कच्चा वास जाईपर्यंत। आता मी ह्यामध्ये थोडासा जो शाही बिर्याणी मसाला आहे तो घालते, एक चमचा, एक छोटा चमचा। खूप छान सुंदर सुवास येतोय फोडणीचा। तर मी ह्यामध्ये चिरलेला कांदा घालते। कांदा आपल्याला व्यवस्थित चांगला परतून घ्यायचा आहे, थोडासा ब्राऊन होईपर्यंत। त्यामुळे कांदा जरा गॅस मी मोठाच ठेवला आहे, व्यवस्थित परतून घेऊया आणि मग त्याच्यानंतर टोमॅटो टाकणार। त्यासाठी आपण मशरूम ना वेगळे फ्राय पण करून घेऊ शकतो बटरमध्ये वगैरे, पण मी डायरेक्ट कुकरमध्येच करते, त्याच्यामुळे मी आता असेच घालणार आहे। भाजीसाठी ज्यावेळेला आपण करतो त्यावेळेला ते थोडेसे फ्राय करून घ्यायचे पॅनमध्ये। हे बघा, आता आपला कांदा चांगला आळत आलाय। आता मी हे टोमॅटो घालते। टोमॅटो घातल्यावर थोडंसं मीठ घालूया, एक चमचा भरून मीठ घातलंय। हा टोमॅटो जरासा मऊ होईपर्यंत आपण व्यवस्थित परतून घेऊया। टोमॅटो मऊ पडण्यासाठी थोडा वेळ मी झाकण ठेवते। एक मिनिटामध्ये टोमॅटो नरम पडेल, मग आपण याच्यामध्ये मशरूम आणि मशरूम घालणार आहोत। त्यामुळे 1 मिनिट झालेलं आहे, आपण बघूया। टोमॅटो चांगले नरम पडले। आता मी यामध्ये मशरूम टाकणार आहे, कारण मटार कसे मी जे फ्रोझन मटार मिळतात ना ते वापरते आहे, त्यामुळे ते काय लगेच शिजतात। तर मग सगळ्यात पहिलं आपण मशरूम घालूया।
आता ह्यामध्ये मी कोणताही मसाला किंवा लाल मिरची पावडर वापरत नाही आहे, कारण मी हिरवी मिरची टाकली आणि ह्याबरोबर आम्ही मशरूम मटारची ग्रेव्ही करणार आहे. पण जर कोणाला आवडत असेल तर त्याच्यामध्ये आपण जर मसाला घातला किंवा लाल मिरची पावडर घातली तरी पण, म्हणजे आपण त्यासाठी हिरवी मिरची नाही घातली आणि फक्त लाल मिरची पावडर घातली तरी सुद्धा खूप छान लागेल. आता हे थोडंसं आपण शिजत ठेवूया. 1-2 मिनटं झाली की मग आपण याच्यामध्ये मटार घालूया. आता जवळजवळ 2-3 मिनटं झाली आहेत. बघूया आपण मशरूम. हे बघा छान पाणी सुटलं आहे. मशरूमला पाणी लवकर सुटतं. आता आपण ह्यामध्ये मटार घालूया. जर आपण हिरवे मटार घेणार असू, ज्या वेळेला बाजारामध्ये हिरवे मटार येतात त्यावेळेला, तर ते आपण आधीच घालायचे, कारण ते शिजायला थोडासा वेळ लागतो. तसं पण आपण कुकर लावणार, त्यामुळे काय शिजायचं जास्त काही प्रश्न येत नाही. पण मशरूम जरा असे नंतर असे कच्चे राहिले की असं वाटायला नको, कारण मशरूम तसं शिजायला वेळ लागत नाही, पण भाताबरोबर मग ते व्यवस्थित ग्रेव्हीमध्ये चांगलं लागायला हवेत, म्हणून मी फक्त थोडा वेळ त्याला वाफ दिली. आता अजून 1 मिनटं हे चांगलं असंच गॅस म्हणजे झाकण न ठेवता गॅस मिडियमवर ठेवून हे चांगलं परतून घेणार आणि मग त्याच्यामध्ये आपण भिजवलेला तांदूळ घालायचा आहे. मी ह्या मापाने तांदूळ घेतले आहेत. ही 2 ग्लास तांदूळ घेतले आहेत, म्हणजे 4 वाट्या होतात बरोबर माझ्या. तर त्या ग्लास तांदूळसाठी 1.5 ग्लास पाणी, ह्या प्रमाणामध्ये मी ह्याचं 3 ग्लास पाणी घेणार आहे. तर आता आपण जोपर्यंत आपण हे भाजी व्यवस्थित परतते आहे तोपर्यंत आपण 3 ग्लास पाणी घालूया, गरम करायला ठेवूया. आता आपण पाणी गरम करायला ठेवलं आहे मी. आता हे बघा ह्याच्यातलं पाणी पण व्यवस्थित सुकलं आहे. आता मी ह्यामध्ये जो भिजवलेला तांदूळ आहे तो घालते. हे बघा तांदूळ आता आपलं मी घातलं आहे सगळं. आता हा व्यवस्थित आपण परतून घेऊया. तांदूळ चांगला अर्धा तास भिजला आहे, त्यामुळे असं फटाफट हळूहळू परतवायला हवं, कारण नाहीतर ते तांदूळ तुटतील. व्यवस्थित मिक्स करून घेऊया. गॅस थोडा मी मीडियमपेक्षा जास्त ठेवला आहे. जो आपला भाजी झाली किंवा मसाला जो झाला आहे तो व्यवस्थित सगळ्या तांदळांना लागायला हवा. हे बघा तर हा भाजी सगळी व्यवस्थित सगळीकडे लागलेली आहे. आता ह्या वेळेला मी परत थोडासा जो एव्हरेस्टचा मसाला येतो, शाही बिर्याणी मसाला, तो घालते आहे. म्हणजे 2 चमचे बरोबर मी तो मसाला घातला, जो शाही बिर्याणी मसाला येतो तो, किंवा कोणताही पुलाव मसाला आपण घालू शकतो, किंवा नॉर्मल गरम मसाला जरी घातला ना तरी पण खूप छान होतो हा पुलाव. आणि आलं लसूण जर किसून घातलं ना आणि हिरवी मिरची ताजी, तर मग पुलावाला खूप छान टेस्ट येते. हे बघा आता आपला हा मसाला सगळा व्यवस्थित लागला आहे. आता मी ह्याच्यामध्ये जे आपण पाणी गरम करून घेतलं आहे ते घालूया. भरपूर उकळलेलं पाणी घालत नाही आहे, कारण तांदूळ खूप छान भिजलेले आहे. बघा दिसू शकतं तुम्हाला, तर तांदूळ शिजत पण आले आहेत, म्हणजे आतून असे पांढरे झाले, म्हणजे समजा शिजायला आले तांदूळ आता. तर त्यामुळे आता फक्त मी कोमट म्हणजे जरासंच गरम केलं पाणी, खूप उकळवून नाही घेत आहे. आणि हे बघा असं केलं ना की मग आपला तांदूळ पण खालती चिकटत नाही आहे बघा अजिबात. व्यवस्थित परतून घ्यायचा, म्हणजे सगळं जी आपली भाजी आहे ती सगळीकडे लागते व्यवस्थित. आता मी ह्यामध्ये पाणी घालते. हे बघा आता पाणी झालंय घालून, व्यवस्थित ढवळूया. आता आपण जेव्हा पाणी घालतो ना त्यावेळेला आपण
ह्या पाण्याची चव बघायची. म्हणजे मी तरी प्रत्येक वेळेला असंच करते की जे हे पाणी आहे ना त्याची चव बघते. मग मला कळतं, कारण मला पुलावामध्ये नेहमी मला तेच टेन्शन येतं की मीठ बरोबर होईल की नाही. तर त्यामुळे मी ह्या पाण्याची ज्यावेळेस चव बघते त्यावेळेस समजतं की जर पाणी बरोबर असेल मीठ म्हणजे आपल्या पुलावाला पण बरोबर मीठ लागलेलं आहे. तर ते चव बघून आता आपण हवं तसं मीठ आपण ॲडजस्ट करायचं. हे बघा आता पाणी घातलं आहे, व्यवस्थित सगळं मिक्स करून झालं. मीठ पण बरोबर मी बघितलं चेक करून. आता आपण ह्याच्यावर झाकण लावूया वरचं. आणि मी आता हे एक शिट्टीच करणार आहे, कारण तांदूळ माझे चांगले भिजलेले होते. पण आता माझा एक शिट्टीमध्ये व्यवस्थित होतो, पण 2 शिट्टी केली तरी सुद्धा काय लागत नाही. पण आता हा कसा स्टीलचा कुकर आहे ना, हा बराच वेळ गरम राहतो, त्यामुळे मी ह्याची एकच शिट्टी करणार आहे. आणि मग शिट्टी झाली की आपण बघूया आपला पुलाव कसा होतोय तो. हे बघा एक शिट्टी झाली आहे आपल्या पुलावाची. तर आता मी गॅस बंद करते. हे बघा आपण एक शिट्टी केल्यावर सुद्धा भात कसा छान व्यवस्थित आपला सुट्टा सुट्टा झालाय. पण गरम असताना लगेच चमचा घालायचा नाही, तर मग तो भात मोडतो. वाफ केल्यावर छान छान सुट्टा सुट्टा भात झालेला आहे. कसं आलाय? छान आहे. पीठ बरोबर असा. बरोबर. भाजी बघ कशी झाली. भाजी पण छान झाली.